मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर होळी सगळ्यांका होळीच्या हार्दिक शुभेच्छा। तर आज आम्ही होळीक चाललो तर दरवर्षीप्रमाणे कशी पारंपरिकरित्या होळी केली जातात ते आज तुमका दाखवतोय। तर ह्या वर्षी पण आमच्याकडे केलेली होळी मी तुमका आज दाखवते की परंपरा विधी केले जातात ते मी तुमका आज दाखवते। तर मित्रांनो असा म्हटला जाता की हिरण्यकशिपूची बहीण होलिका हिका वरदान मिळालेलं असता की ती अग्नीमध्ये भस्म होऊची नाही। हिरण्यकशिपू होलिकाक आदेश देता की तू भक्त प्रल्हादला घेऊन आगीमध्ये बस। आगीवर बसल्यावर जेव्हा भक्त प्रल्हाद भगवान विष्णूचा जप करता तेव्हा होलिकावरची अग्निरोधक वस्त्र ही भक्त प्रल्हादवर येता आणि होलिका त्यामुळे भस्म होता आणि त्यामुळे ह्या उत्साहात दरवर्षी होळी साजरी केली जाते। नंतर बांधकाम मग बांधू वासू ह्या गे आजी दिलेला लायटर घेतलं काय रिटर्न त्याच्याकडे लायटर घेतलं का त्याच्यावरती लायटर आपले लायटर घेतलं मोबाईल घेऊन बरोबर मोबाईल असू घे मोबाईल घेऊन बाहेर घेतलं जग करून दिला डबल काढा मग काय त्याच्यावर पडला घालू मान्य करावं आपलं कुटुंबाचे व्हावं तिथपासून प्रवेशाकडे प्रत्येकाच्या अवधावाकडे कुटुंबाकडे उद्योगाकडे तिथपासून प्रवेशापर्यंत राखण दाखवण्याकडे सामील होऊन 360 दिवसाकडे पुरवणी प्रत्येकाच्या कुटुंबाकडे करावी। काही आडमार्ग काही बंधन काही येणारे संकट निवारण करून प्रत्येकाची इच्छा विचार सफल व्हावा त्याचा आपल्याकडे पाहावं संरक्षण करावं आणि वार्षिक आपल्या भविष्यात मागणी करावं पुढे वार्षिक होणं तेव्हा पार पाडली झाली। तर मित्रांनो अशा प्रकारे परंपरेनुसार सर्व विधी केल्या जातात।
जे काही लोकांचे नवस असतात ते केले जातात आणि गेल्या वर्षीचे जे नवस असतात ते नारळाची तोरणा करून ती वर बांधतात, म्हणजे ते फेडले जातात ते. तर अशी सगळी मजा असते होळीची. बाकीच्यांकडे सकाळची होळी ह्या करतात, पण आमच्याकडे रात्रीची ती सोडतात आणि नंतर मग रात्री ती उभी करतात आणि नंतर मग सकाळची ती होळीची ह्या करतात, म्हणजे संध्याकाळी ते त्यांचे काय नवस असतात गाणी आणि ते घालतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.